हे पेडवे आहेत. तसं ते मार्केटमध्ये तुम्हाला साफ करून मिळतात, तरी पण मी हे घरी साफ केलेत. इथून असं कट केले त्यांना सिंपल. आतमध्ये जास्त घाण नसते त्याच्या. खवलं मात्र भरपूर असतात, ती खवलं काढावी लागतात आपल्याला. ही अशी खवलं असतात त्याला, ती सगळं काढून घ्यायची. हे असं कट मारायचं आहे त्याला. स्वच्छ धुवून घ्यायचे. धुता सुद्धा ही खवलं काढता येतात. वाटणाचं साहित्य पाहून घेऊया आपण. साधारण 10 ते 12 मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या संकेश्वरी बेडगी असंही म्हटलं जातं ह्यांना. ह्या अशा मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर अर्धा कांदा घेतलेला आहे, छोटा अर्धा कांदा घेतलेला आहे. इथे लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत वाटणासाठी आपण. मोठे आहेत म्हणून मी 5 घेतले आहेत. 6 ते 7 आपण लहान असेल तर घेऊ शकतो. एक छोटी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते किसून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर इथे 1 टेबलस्पून धने घेतलेले आहेत. 1 टीस्पून बडीशोप घेतलेले, हाफ टीस्पून तांदूळ घेतलेले आहेत. हा ठेचलेला लसूण घेतलेला आहे, तो फोडणीसाठी घेतलेला आहे. मिरची, धने, बडीशोप हे सर्व साहित्य आहे. हे साहित्य आहे ते आपण अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. ते भिजून झालं की त्यानंतर मिरचीचे देठ काढून घ्यायचे आधी आपल्याला. त्यानंतर आपण कांदा, लसूण, किसलेलं खोबरं हे सगळं साहित्य आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. वाटण काढून रेडी आहे आपलं. हे वाटण तयार आहे. त्याचबरोबर मी हा एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला होता, कच्चाच टोमॅटो. तो मी मिक्सरला लावून घेतला. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकली होती, हाफ टीस्पून. त्याचबरोबर इथे 6-7 1 टेबलस्पून तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. लसूण घालून घेणार आहे. कांदा सुद्धा घालू शकता थोडासा. मी इथे थोडासा हिंग घालून घेणार आहे. त्यानंतर टोमॅटो प्युरी घालून घेणार आहे. आता यामध्ये आपण वाटण घालून घ्यायचं आहे. हे चांगलं परतून घेऊ आपण. त्यानंतर आपल्याला जेवढं पातळ ठेवायचं आहे त्यानुसार आपण पाणी ओतून घेणार आहोत. मी मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घेतलेलं आहे. अजून थोडं पाणी घालून घेणार आहे मी. वाटणाला कड आलेलं आहे, त्यामध्ये आपण कोकम घालून घेऊ. त्याचबरोबर मीठही घालून घ्यायचे. परत एकदा आपण वाटणाला उकळी काढून घेऊ. त्यानंतर आपण मासे घालू त्यामध्ये. आपलं वाटण हे कच्चं असतं त्यामुळे आपण ते शिजवून घ्यायचं. त्यानंतर आपण हे मासे सोडायचे त्यामध्ये. आता आपण मध्यम गॅस ठेवून त्यांना 2 ते 3 मिनिटं छान शिजू देणार आहोत. 3-4 मिनिटे झालेली आहेत. मासे छान शिजलेले आहेत. या मास्यामध्ये थोडेसे काटे जरा जास्त असतात. चवीला खूप छान असतो हा मासा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.